नमस्कार एव्हरीवन, वेलकम बॅक टू माय चॅनल. माय नेम इज सृष्टी. सगळ्यांचं स्वागत आहे. सो हा माझा पहिलाच ब्लॉग आहे ऑफ 2026. ऑल्सो दिस इज माय फर्स्ट ब्लॉग. आय हॅवंट शूटेड एनी ब्लॉग अर्लियर. This is a platform for my arts and craft, but this time I'm doing something different. As I went to my village for Shimga, which is a festival of Holi, which is being celebrated in my hometown. So त्यासाठी आम्ही पहिल्यांदाच म्हणजे मी तरी पहिल्यांदाच शिमग्यासाठी गावी गेलेली. याच्या आधी मे बी बिकॉज ऑफ एक्झाम्स आय डिड नॉट हॅड इनफ टाइम टू विजिट, बट this time I wanted की मी सगळ्या मेमरीज कलेक्ट करेन. So I have a habit of collecting all the memories. So this is how my vision board looks like. I don't know कॅमेरामध्ये दिसतंय की नाही. So using this मिनी प्रिंटर फ्रॉम गुगल क्लाउड हा मला आधी एक ह्याच्यासाठी भेटलेला लॅबसाठी बेसिकली. सो तो आय एम गोइंग टू यूज. तर मी एक मेमरी फ्रेम बनवते. टिल द टाइम यू गो अँड वॉच द ब्लॉग. व्हॉट आर द थिंग्स. खूप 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 मजा आली होती. सो लेट्स गेट इन टू द व्हिडिओ. Fill me up, drink me down, leave me lost, another round. Feel the drum running through. You give me that rush, 'cause you Get into the video. We reached Thane station, जिथे we sister had a get together and we were very excited. But excitement जास्त वेळ टिकली नाही, as our train was 1 hour नाही तर 2.5 hours delay. We got the feeling of being back at your home is something else. इतकं छान वाटत होतं. It was time for us to get fresh. वी गॉट रेडी फॉर पालखी. आज आमच्या मोठ्या खळ्यात पालखी येणार होती. बट बिफोर दॅट माझा दादा एका लग्नाला गेला होता आणि तिथून येताना ही हॅड बॉट सो मेनी ग्रेप्स विच वर फ्रेशली पिक्ड फ्रॉम द फार्म्स बाय हिम, असं त्याने तरी सांगितलं. पण ग्रेप्स खरंच खूप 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 गोड होते. आणि आमच्याकडे आली होती माऊ आणि माझ्या आत्या. मी टाकते दे. If you are someone who is curious about Palki, it's a festival celebrated in Konkan which is called Shimga. म्हणजे होळीच्या सणात पालखी काढली जाते आणि एक खास ट्रेडिशन आहे. या पालखीत गावातील ग्रामदैवतांची मूर्ती किंवा चिन्ह ठेवून संपूर्ण गावात पालखीतून मिरवणूक काढली जाते विथ ढोल ताशा अँड पारंपरिक गाणी. अँड गावकरी एकत्र येऊन आनंद साजरा करतात. सो पालखी ही वाईट शक्तींना दूर ठेवण्यासाठी आणि गावात सुख शांती यावी म्हणून काढली जाते. दिस इज वॉट द बिलीफ इज ऑल अबाउट. तुझी लाडकी दीदी कोण आहे? हा, दात दाखव. बाबू मी कशी दिसते सांग? छान उन्हातून दादू टॅमॅटो मी नाही खाणार आणि टॅमॅटो. 3, 2, 1 गो. बाय कर.
Hello everyone, good morning. So it's the next day आणि टुडे इज व्हेरी स्पेशल. ॲक्च्युली आज आमच्या घरी पालखी येणार आहे, तर आम्हाला खूप सारी तयारी करायची. ऑल्सो आज मोठ्या मम्मीचा उपवास पण आहे, तर मला त्यांच्याबरोबर खूप साऱ्या मंदिरात पण जायचं आहे. सो आय विल शो यू दॅट क्विकली. लेट मी गेट रेडी. बाय. तर आम्ही असे छान तयार झालो आहोत. सो लेट्स गो. स्वामी शंकरा आरती बोवाळुबा. बाय बाय. जेवण करताना दाखवतो. बाय. माऊ माऊ जेव. आता तयार होणार. तू काय घालणार आहे? तू काय घालणार आहेस? माझी साडी. तू साडी घालणार आहे आणि मी दीदी काय घालणार? साडी. दीदी पण साडी घालणार. बाय बाय बाय. भेटूया. बाय. बंद कर. तर मी तयार झाली आहे. आय एम वेअरिंग दिस प्रिटी पिंक साडी. सगळ्यांनी मस्त साडी घातली आहे. मला थोडासा लेट झाला आहे. सगळे खूपच छान तयार झालेत. आय विल शो यू इन अ मिनिट. टिल देन कीप वॉचिंग. So this was all for this video. Thank you so much for watching until now. So this is the memory book I have created. I'll give you a close look up. Thank you so much. Bye bye.